जवळपास गेली 1.5-2 वर्ष झाली महाराष्ट्रामध्ये ईडीच्या ज्या कारवाई सुरू आहेत ते आपण बघतोय. कुठल्या तरी जुन्या केसेस उकरून काढायच्या आणि जाणीवपूर्वक जे केंद्रातल्या सरकारच्या विरोधात आहेत अशा लोकांना नाहक त्रास द्यायचा हे गेली 1.5-2 वर्ष महाराष्ट्र त्याचा अनुभव घेतोय. आमचे नेते माननीय खासदार राऊत साहेबांच्या संदर्भातली जी कारवाई त्यांच्या मालमत्तेसंदर्भातली ईडीनं केली ही सुद्धा अशाच सूडबुद्धीनं कारवाई करण्यातला एक भाग आहे. जुनं काहीतरी कुठलं तरी प्रकरण काढायचं, जुनी काहीतरी तक्रार उकरून काढायची आणि त्यातनं अशा पद्धतीचा नाहक त्रास द्यायचा, मानसिक त्रास द्यायचा हे काम सुरू आहे. पण शेवटी न्याय देवता आहे. कुणी किती जरी अशा पद्धतीनं त्रास द्यायचा प्रयत्न केला, हॅरॅशमेंट करायचा प्रयत्न केला तरी शिवसेना त्याला डगमगणारी नाही. शिवसेना ही नेहमीच कितीही संकटं आली तरी त्याला धाडसानं धैर्यानं सामोरं जाणारी आहे. आणि आपण सगळे जाणता आमचे शिवसेना नेते माननीय राऊत साहेबांची आक्रमकता आणि निर्भीडपणानं बोलण्याची त्यांची जी सवय आहे त्यामुळं ते सुद्धा या प्रकरणातनं निश्चितपणानं त्याला धाडसानं सामोरं जातील. आणि आमचा न्याय देवतेवर विश्वास आहे. अशा पद्धतीचा यंत्रणांचा वापर करून कितीही जरी हॅरॅशमेंट करायचा प्रयत्न केला तरी शिवसेना त्याला डगमगणार नाही, राऊत साहेबसुद्धा त्याला डगमगणार नाही. आणि शेवटी न्यायव्यवस्था आहे, न्यायव्यवस्थेवर आमचा विश्वास आहे. महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.